काय नाही हो काय काढतो हे उकाळो गाई घातल्या ते येणे हा कोणी येणे काय औषध कोणी म्हटलं औषध राकडा करू नको पुढे तेवढाच असू दे जरा मागा माहितच नाही कैसून आणलाच आहे का अरे आता म्हणलो तर आठवणार नाही तिच्या म्हणजे रूप होती फकडी पोर यवन आणि मुसमुसलेली 4 रात्र पाहिली की जीव कसा खालीवर होतो कसा खयच्या नाटकातला तो माकाच माहित नाही मी लोकांचं ऐकान म्हणतोय मासे घेतला पाहतो तर लावायचो टाकलंय भावाशी भरपूर खूप झाला रे करणार कधी खाणार कधी कालवा घेऊन गेले थांब थांब एक वाटो बिगे दोन ते झाले गेम घालून गाडी मोठी असते गाडीचं प्रमाण नाही गाडीवाले बाजू बघू हे गुगल पे म्हणून सांगतो ना आमचा त्यांच्या बघलं ना गुगल पे मी ते बघ बांगड्या देतात माझ्यासाठी ते बघ मोठं बऱ्याच दिवसांनी मी माझ्या बघ किती रुपयाचे खरेदी हे मुंबईला मध्ये माशांगा उतरा घेऊन ठेव आता दुपारी सांगितल्याप्रमाणे आज आपलं जेवण पूनमकडे आहे आणि बाहेर चूल बिल मांडायची आहे आणि बाहेर चुलीवर जेवण बनवायचं आहे तर त्याच्यासाठी सगळी तयारी चालू आहे बाहेर इथे लाईट नाही आहे अजिबात तर बाबू तिकडे लाईट लावायचं काम करतो आहे आणि बघूया आता पूनमची काय काय तयारी झाली आहे काय तयारी काय काय केलं तोंडात काय झालं अगो बोल हे बघ वाटप काढलं हा हे मासे पुष्पा चिंगळा साफ करता हा पुष्पा चिंगळा साफ करता आहेत ना मग काय करणार फ्राय नाही करणार फ्राय करूची आता मग आणि तिकला पण करणार सार करणार सार करणार आणि याचा चिंगळांचा चिंगळा फ्राय चिंगळा फ्राय कोलंबी फ्राय करणार टोमॅटो कांदा हां मग बाहेर बनवणार होतं ना बाहेर बनवता ते काय लाईटिंग चालू होतात मग आता गेलो दिसत नाही लाईट लावायची सगळी तयारी किती जो बल्ब लावलो तो हो पुढच्या टोकात घ्यावा ते या पुढच्या पत्र्याच्या टोकात हां हय घेवा बरोबर तर आता गेला अर्धा तास आम्ही लाईट लावायचा प्रयत्न करतोय आणि हा वायर बीर सगळी जळाली पण लाईट काय लागली नाही शेवटी आता हा पंप येतोय याच्यावर एक छोटं बल्ब चालतो आणि एक बोर्ड घेतला वेगळा तो आता लावून बघणार तोपर्यंत जेवणाची अर्धी तयारी पूनमची झाली आहे लाईट नसल्यामुळे बॅटरी घेऊन इकडे मासे साफ करायचं काम चालू आहे आणि तिकडे बाबूचं अजून लाईट फिटिंगचं काम चालू आहे लाईट काय अजून आली नाही त्याची लाईट कमी आहे रे तर आता फायनली आमची लाईट लागली आहे 1 तास जवळजवळ 1 तास आम्ही सगळं केलं वायरमध्ये प्रॉब्लेम होता की होल्डरमध्ये ते काय माहीत कळलंच नाही शेवटी आम्ही सगळं बदललं आतला एक बल्ब बाहेर घेतला डायरेक्ट आणि आता चालू केलं आहे आणि आता बराच उशीर झाला आहे म्हणून अर्धं जेवण बाहेर अर्धं जेवण आत असं करायचं आहे विचारा ही आमची पूनमताई रेसिपीवाली मी मधी किती कांदे घेतले किती घेतले कांदे 6 घेतले पूनमताई आहे रेसिपीवाली एक घेतला फक्त बघ काय कांदो बिंदू बघ असं परत नाही स्ट्रेट फास्ट जेवण करणार आहे तू बाहेर काय बनवणार हो बाहेर सार कोशिंबीर काय तू करतो काय हे बघ कसा बनवतात बघ
एक नंबर इलो तिचो त्याच्यात आमच्याकडे रेसिपीची स्पर्धा होती तिथं. हम्म, खोबरा एक वाळा, हम्म. सुकी मिरची, लसूण, आला, हळद, धने आणि ह्या तिरफळा. तिरपळाचा सार खाऊन बघा. तिरफळा दाखवते तुमचं. एकीकडे या चालू आहे, एकीकडे ता चालू आहे. झटकेपट. मिरचीच वाटप आहे ते. मिरचीचं वाटप हा, पण त्याच्यात खोबरा नाही आहे. फक्त हा मिरचीचा, नुसती मिरची नाही म्हणजे आला, लसूण, टोमॅटो, कांदो आणि तिरफळ. फक्त खोबरं नाही, खोबरं नाही का माशांका ती लावसाठी काढून. घाल तू, नाही तिखट नाही. कर आग लावणी. आपले मासे थई भात खटकट नको. आज पहिल्यांदाच बनवतो बाहेर गो जेवण. तुम्ही हे नकली इला दोघ जणांना नाका पिडू घाल घाल पाणी होत तू. काहीतरी करू नका. तुम्ही वरचं पाहिजे ना. हा? तेल मी आता हे रोजच करीन. आयतं लाईट जोडलो आम्ही. मग लाईट लावू कधी 1 तास गेलो. आता काढू नका, अशीच राहून गेली आहे का तरी. कमेंट करायची जेवणार आम्ही. हम्म. नवीन नवीन एका बनवूक सांगा काहीतरी. हिच्या मोबाईलवर टाका, माझ्या नको टाकू. वत वरना होत माळ्यावरना. थांब जरा वाच, कांदो भाजा दे तू. काहीतरी मला सांगत राहू नको. भारी 12 वाजले तरी चालते, पण तुझं सीन असो. माझं सीन नको, तुमचं सीन घेवा काय तो. बघा मडक्यातलं जेवण. वास पण इलो. तुका सर्दी झाली या. हो मातीचा सोरकुल. सोरकुल तर आमच्याकडे मोठी आहे त्याच्यापेक्षा. आम्ही डाळ बी बनवतो. ह्या भारीच दिसता. मासे कधी सोडणार पण. तू काय धग येत. हातबीत कापताना एवढी थंडी नाही हा. एवढी थंडीच नाही. तेका चुलीच्या बाजूक बसायची सवय या. मी थंडी येली की माझं चुलीच्या बाजूचा प्रोग्राम असतो असो. मी ढवळत आहे कोकण गाळी घालीत माका. बनव बनव तू बनव. मी असलं फालतू नाही. मी माझी रेसिपी भारी भारी. हे फालतू रेसिपी. माशा बिशाचं कोणावर बनवी. नाही बघ. पुढे पिझ्झा. मी असे मंचुरियन, शेजवान राईस, फ्राईड राईस हे माझं बेत असतं. मग तू बनव कधीतरी. बनवते. यांना बघा किती बांधली ती. ह्या फक्त सांगणार लाकूड आणणार, तांदूळ आणणार, असा ह्याचा काम. ते का धमाक होईत ना. पुष्पा. माझा काम काय फक्त टेस्ट घेण्यासाठी. मी आता सो टेस्ट करू त्यांच्याकडे मीच. नंदननी मी तेव्हा माशाचा तिकला केलेला चमचमी. तिकला काय सार केक या केलेला सार केलेला सारा या तिकला. मग त्याच्यात मासे घालूचे नाही. मासे घालणार पण तिकला म्हणजे ता असता थपथपीत असता ता चटणी. या तपतपीतच करणार तुका माहित नाही. अरे बाबा या भातावर घ्यावचा. काय नाही हो काय काढतो हे उकाळ. नाहीतर का काय विचारता उकाळ होईल काय. जायला तुमच्या मस्तीमध्ये उकाळू चमचा घ्या हातामध्ये. आज एका आमच्या चॅनलच्या सबस्क्रायबरने आमका ह्या टाकलेल्यांना काय रे कमेंट विचारले आज तुमचं बेत काय रेसिपीचा. आम्ही लगेच बेत केला लगेच. माशाचा तिकला सार आणि काय रे फ्राय करूची. फ्राय आणि दाखव कोलंबीचा पण दाखव. ह्या व्हिडिओ दिला की आमका म्हणता ह्या ओळखत नाही ते का कोणाची ओळखतो गाळी घातल्यानंतर हा कोणी येणे काय औषधो कोणी म्हटलं. राकडा करू नको पुढे तेवढाच असेल. असू दे.
सगळं माका माहितच नाही आता त्या वरी खैसून आणलाच आहे का खैसून आणलाय. ज्याने स्वराज्याच्या रणसंभ्रमात उडी मारून मावळ्यांच्या मनात विष घालून त्यांना साथीला घेतलं तो समजता तितका शिवाजी साधा आणि दुबळा मुलीच नाही. खानसाई ह्यो कधीचो डायलॉग? सिंहगड नाटकातलो डायलॉग. काय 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 परत डायलॉग. ज्याने स्वराज्याच्या रणसंग्रामात उडी मारून मावळ्यांच्या मनात विष घालून त्यांना साथीला घेतलं तो समजता तितका शिवाजी साधा आणि दुबळा मुळीच नाही. खानसाई ओह ह्यो कोणाचा डायलॉग होतं पण? ह्यो माझं नव्हतो, मग तास बोलतोय. माझं पाठ झालो ह्यो. त्याका 10 वेळा शिकवताना ना माझं पाठ झालो. तुझी भूमिका काय होती मग? मी जापर खान होतो. मग तुझं डायलॉग नाही, तुझं हिंदीतले डायलॉग होते तुका? हा माझं थांब म्हणून तुझा हिंदी सुधारला. अरे बापरे, हिंदी माझा भारी आहे. थांब सांगते. मी एक डायलॉग मार हिंदी वालो. नीलम्या किधर है? नीलम्या मॉम नीलम्या उठाओ उसको उठाओ, कितना दिन मुंह नहीं देखा है. गो येतलाच कधी गावात? आता येवा आपलाच कोकण असा येवा. निलम्या खय आता माका सांग, निलम्याकडे फोन दी. निलम्याचा आवाज येता माका आवाज आ रहा है. मग तू निलम्यासारखे दिसत. पटकी रे मग अगो तू मम्मी सारखी दिख रही है. मेरा असा ना सांग, तू मम्मी सारखी दिख रही है. थांब भाजी पेरू घे गो. लावतं का परत लाव. अरे आता म्हणलो तर आठवणार नाही. तू दुसऱ्याचे डायलॉग पाठव, तुझे नाही. गिरजा म्हणजे रूपवती फाकडी पोर यवन आणि मुसमुसलेली 4 रात्र पाहिली की जीव कसा खालीवर होतो. कसा खयच्या नाटकातलो आता माकाच माहित नाही, मी लोकांचं ऐकान म्हणतोय. तो हिंदी वालो सांग, हिंदीतलो. थांब काय तरी हा वाईट थांब. तो सो माका एकट्या अचानक आठवणार. त्या वाक्य होता पराभवावर पवार म्हटलंय ना जय. काय तुझा आधी हिंदीतलो डायलॉग आधी सांग, बघ तो आजाचं सांग. या अल्लाह ये क्या हो रहा है, जहाँ पर ना वाक्य सोचतो. पराभव एवढं लय नसता हिंदी, थोडा असा. बेगम साहिबा काय मुंबई पे. पुण्य काल माका जरी बी काल डायलॉग ते बसान म्हणत होत रे. पुण्य अरे मोबाईल ठेव ये. थांब रे बाबा, एक थांबायचं रे. अरे माका दिसत नाही मग. भेगेशी बिशी तू पेटू होय पेटू. ए सांग ना पेटव ना. होय नाही पेटवायचो. आधीच सांगते मी झोडीन. मासे भारी दिसतात कॅमेऱ्यात. खरोखर मग पुण्य ती चटणी उठती ती खय गेली गो? ही बघ पुढे गेली. मग ह्याच्यात काय टाकलं? बेसन. हा यो दाखव. मी का दाखव? ही आमची पुष्पलता. काय पुष्पलता आमच्या ठेवण्यात नाना भूक लागली आहे माहिती आहे. शूटिंग तुमची माका महागायच पडता. वाजलो किती वेळ तो बघा. मग काय मूर्ख. आमच्या मध्ये तुका आता कमेंट बघ किती येतील ते.
घेऊन जावा नाही आता जेवण मग. ऑर्डर द्यावा आता सकाळी तिने घावण्यांची एक ऑर्डर दिली आहे थोडी करून आणला. मी आपला नानाक वाढतोय भाकरी कधी गेलो म्हणून उशीर झालो. नानाक एकच मीठ बीठ बघा. चला तर तुम्ही पण येवा जेव हम्म. मी पण जेवते पण वाईट जरा ह्या चालला काय चॅटिंग चॅटिंग वाईट चालली मॉब दिवसांनी भांडी घासताय तुमका बघा कशी ती फक्त दोघा जातील बा आता ते थोबडा येईन त्यांका माहिती भांडी नाही. घासणार का काय नाही पानात ती अशी टाकूची होत हम्म. झाला टोप काय पुष्पा आमचा एकटे किती सश्याकनी मांजरांका हा, वाढीचा चिक्कूला बोलव सशक काय मासे वाढणार हो? ना तो मासे नाही काय त्याका डाळ भात तू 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 इलच म्हणतो ढाकून ठेवलं दोन घालू अरे चव कशी आहे ती सांगा कोणीच काय सांगितलं नाही. अरे खात बुकेली की बुकेली ते चौकशी सुद्धा थांब थांब भाऊजींची कमेंट घेऊया. बायकून बनवलेला जेवण कसा सुंदर बायको सुंदर की जवान सुंदर. बायको सुग्र ना नाही पण माझं करत करतो गुरा ना मागण्याची लागतात थंडी आधी आता काय नाही आता नाना भात घालू हा आजचो आमचो प्लॅन यो आधी सक्सेस झालो हा सक्सेस. माका येत नाही बाबा इंग्लिश मोडक्या तोडक्या बिचारा काय भात तुम्ही पण जेव केव्हा आधी सांगा कधी विचारलं तू खाऊन घे आधी. बाकी काय हवंय बाय तुका मग पुणग्यान बनवलेला कसा आता सांग. चिंगळाचा एक नंबर झाला फोडणीचा. चिंगळा म्हटलेली परत कोणा कळत नाही ती माका चिंगळा म्हणजे का नाना तुका काय बांगडो तर माहितीचा. नाना आमचं काय तर सांगत ना जेवण एक नंबर झाला मीठ बीठ बरोबर लागलं. तसं आमचा या जेवण भारीच बनवता हो ना नंदन. मम्मी जेवण भारी बनवता ना. बोला नको मला थंडी लाग. तर आता आम्ही घरी जायला निघालोय पूनमकडून जेवून. आणि कशा करता ती थंडी लागता थंडी लागता पाटात पाणी आहे ना. इथे आता वाटेत लाईट नाही बघा ही एकच लाईट आहे पूर्ण रस्त्यात म्हणून आम्ही आता हा जुगाड केलाय. ये देखो ब्लॉक आहे हमारे पास. हे कसली मोटर आहे ही? ही फवारणीची फवारणीच्या मोटरला बल्ब लावून चाललो आहे घरी. बाकी आजचा प्लॅन आमचा ठरवल्यासारखा झाला सर उलट ठरवल्यापेक्षा जरा भारीच झाला. बाहेरच आम्ही जेवायला बसलेलो आणि बाहेरच बऱ्यापैकी जेवण बाहेरच आम्ही गेलं फक्त. आणि थंडी जराशी आज जास्त आहे त्यामुळे अजून मजा आली. बाबूला तेवढी थंडी लागली. माका दररोजच लागतात पाटात पडची तर बघा पुढे बघून चल. चला मग बाय बाय गुड नाईट सगळ्यांना. आता परत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. आता पुढचे सगळे व्हिडिओ मुकेशच शूट करेल. वेळ मिळा फक्त. हां जरी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. कमेंट करा. तुमचे कमेंट बघ वाचणारी मॉप माणसं आहेत. कमेंट वाचणारी भरपूर माणसं. कमेंट करा जरूर बाकीचा मारा. चला बाय बाय.